चॅनलवरती नवीन असाल तर लाल कलरचं बटन प्रेस करायचं सबस्क्राइबचं, त्यानंतर तुम्हाला एक बेल आयकॉन दिसेल, तिथे ऑल नोटिफिकेशन म्हणून सिलेक्ट करायचं, म्हणजे सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जातील आणि तुम्ही माझा नवीन आलेला व्हिडिओ तुरंत बघू शकाल। तर इकडे मी तुम्हाला दाखवते साहित्य। पहिले तर मी सगळं काही एअरटाइट कंटेनरमध्ये असं स्टोअर करून ठेवते। इकडे मी हे बेकर्स विलाचं प्रीमिक्स यूज करणार आहे। प्रीमिक्स पासून आज केक बनवणार आहे। त्यासाठी आपल्याला फक्त तेल आणि पाणी लागतं, याच्या व्यतिरिक्त प्रीमिक्स बरोबर काही यूज करायचं नसतं। आणि कढईत मी आज बनवणार आहे गॅसवरती, ओव्हनचा यूज नाही करणार। तर त्यासाठी कढईमध्ये ठेवला आहे स्टँड, खाली मी मीठ घातलेलं आहे। जे मीठ थोडंसं तुम्हाला ब्लॅक दिसेल, कारण की मी ते नेहमी केक करताना यूज करते, त्यामुळे त्याचा कलर चेंज झाला आहे। अदरवाईज हे खडं मीठ आहे व्हाईट कलरचं। आता हे झाकून ठेवते मीडियम गॅसवर 10 ते 15 मिनटं। तोपर्यंत आपण हा बॅटर आपला जो आहे तो तयार करून घेऊयात। त्या टीनमध्ये आपल्याला केक बनवायचा, त्या टीनला, किंवा आता इथे मी माझ्याकडे वेगळा टीन नाही आहे कढईत ठेवण्यासाठी, तर मी भाताचं जे भांडं असतं, कुकरचं जे भांडं असतं ते वापरलं आहे। मिक्स करून बाजूला ठेवूयात। इथे एक बाउल मी इकडे प्रीमिक्स घेतला आहे, अगदी सपाट असं घ्यायचं आहे। आणि हे मेजरमेंट चे जे कप्स असतात ते पण रिक्वायर्ड आहेत केक बनवण्यासाठी, किंवा जर तुम्ही वाटीचा वापर करत असाल, समजा एक वाटी, तर एक वाटीच्या जी आपली आमटीची रोजची नेहमीची वाटी असते ती वाटी घेऊ शकता। तर त्यासाठी तुम्ही एक पळी तेल याच्यात घालायचं, जो तेलाच्या किटलीमध्ये पळी असते, किंवा मग आपला पोह्याचा जो चमचा असतो तो 2 चमचे यात तेल घालायचं। तर इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे याच्यात। हे तेल मिक्स करून घेतलं याच्यात प्रीमिक्समध्ये सुरुवातीला। आता जसं जसं पाणी आपल्याला हवं आहे तसंच पाणी घालायचं, पण अंदाज मी तुम्हाला सांगते की जर एक बाउल जर प्रीमिक्स असेल तर एक वाटीपेक्षा थोडंसं कमी जास्त एवढंच पाणी लागतं, खूप जास्त पाणी याला लागत नाही। पण कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता मी कशी बनवते, अगदी पातळ नाही बनवायचं हे आणि अगदी घट्टही नाही। तर अशा पद्धतीने या ठिकाणी मी इसेन्स यूज करते। हे इसेन्स जे आहे व्हॅनिला इसेन्स आहे। व्हॅनिला इसेन्स तुम्ही कोणत्याही केकमध्ये यूज करू शकता। आता हे जे प्रीमिक्स मी वापरलं ते चॉकलेट प्रीमिक्स आहे। तुम्ही नॉर्मल जे व्हॅनिला फ्लेवर म्हणजे नॉर्मल प्रीमिक्स असतं, जे आपण पायनॅपल केक वगैरेसाठी वापरतो, त्याच्यात तुम्हाला वेगळे फ्लेवर ॲड करू शकता तुम्ही। आणि हे बघा, आता थोडासा स्मेल पण त्याचा वेगळा येतो इसेन्स जेव्हा तुम्ही यूज करता त्यावेळी। आणि तुम्ही जी क्रीम बनवता त्यात पण इसेन्स टाकू शकता। तर टीनमध्ये केकचा बॅटर टाकल्यानंतर असं थोडंसं टॅप करून घ्यायचं, जेणेकरून एअर थोडीशी बाहेर येते आणि व्यवस्थित आपला केक फुगतो। तर आता कढई पण गरम झालेली आहे, प्रीहीट झालेली आहे, त्यामध्ये हे टीन ठेवून द्यायचं आणि थोडा वेळ 10 मिनटं फुल गॅसवर आणि मग नंतर मंद गॅसवर 10 ते 15 मिनटं ठेवायचं। आणि प्रत्येकाची गॅसची जी फ्लेम आहे कमी जास्त असते, त्यामुळे तुम्ही मधून अधून टूथपिक किंवा एखादी स्टिक घालून चेक करू शकता की केक शिजलाय की नाही। आणि बघताना मधोमध चेक करायचा, कारण की मध्ये केक शिजायला फार वेळ लागतो, साईडने केक लवकर शिजतो, तर मध्ये पाहिलं की लक्षात येतं कच्चा आहे की शिजलाय। हे बघा, इकडे मी काढून पाहतीये, एक 15-20 मिनटं झालेले आहेत आणि मधोमध अशी टूथपिक घालून पाहायचं, थोडंसं किंचितसं याला लागलंय, मग अजून थोडा वेळ 10 मिनिट ठेवणार आहे। तोपर्यंत आपण क्रीम बनवून घेऊयात। तर ही क्रीम जी आहे तुम्ही कोणत्याही ब्रँडची वापरू शकता, जे तुमच्याजवळ अवेलेबल आहे। पण ती क्रीम फ्रीजमधून थोडा वेळ आधी बाहेर काढून ठेवायची। त्यामध्ये जे बर्फाचे कण असतात ते अजिबात राहिले नाही पाहिजेत, थंड असायला हवी, पण त्याच्यात जे बर्फाचे कण असतात फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे ते नको आहेत। तर हा केक पण तयार झाला आहे, साईडला ठेवला आहे, हा पूर्ण थंड करून घ्यायचा आहे। मग आपण याचे जे आहे पीसेस करून घेणार आहोत, 2 पीसेस। तर इकडे क्रीम पण मी बाहेर काढून ठेवलेली आहे आणि केक एक 10-15 मिनटात थंड होतो। थंड झाल्यानंतर याला शुगर सिरप लावायचे। तर त्या शुगर सिरपसाठी मी एका वाटीमध्ये थोडीशी 1 ते 2 चमचे पोह्याची साखर आणि थोडंसं पाणी असं शुगर सिरप तयार केलेलं आहे। आणि याच्यात साखरेची मात्रा तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, अदरवाईज क्रीममध्ये साखर असतेच।
तर आता दोऱ्याच्या साहाय्याने आपण याचे 2 भाग करून घेणार आहोत. मी केकचं जे सामान घेतलं होतं किंवा माझा जो केक आहे तो थोडासा छोटा आहे. जर तुम्ही मोठा म्हणजे उंच असा केक तयार करत असाल तर तुम्ही 3 लेयर बनवू शकता. इथे मी 2च लेयर बनवणार आहे. तर हे अशा पद्धतीने दोऱ्याच्या साहाय्याने मी हे कापून घेते. दोऱ्याच्या साहाय्याने थोडं बरं पडतं. अदरवाईज तुमच्याकडे केकची जर नाईफ असेल तर बेटर, पण मी एवढी सगळं सामान काही एकदम घेतलेलं नाही आहे. सो मी दोऱ्यानं मला थोडंसं कम्फर्टेबल पण वाटतं, तर दोऱ्याने कट करून घेतलं आहे. आता मी क्रीम बनवत आहे. क्रीमसाठी आपल्याला द्यायचं आहे आईस बाथ. आईस बाथ म्हणजे खाली एका भांड्यामध्ये आईस घ्यायचे, त्याच्यावरती क्रीमचं भांडं ठेवायचं ज्यामध्ये आपण फेटणार आहोत. क्रीम फेटताना तुम्ही आईस बाथ देऊनच क्रीम फेटलीत तर जास्त बेटर होतं आणि जास्त चांगली लवकर क्रीम तयार होते आपली. तर सुरुवातीला मी एकदा थोडंसं कमी स्पीडवर फिरवलं, अगदी 5 मिनटं, आणि त्यानंतर अगदी फुल स्पीडवर, तुमचं बीटर कसं आहे त्यानुसार, 7 स्पीड असेल तर 7 आणि फुल स्पीडवर, किंवा एखादे बीटर खूप जे आहेत जास्त वॅटचे असतात तर मग त्याला 3 ते 4 स्पीडवरती तुम्ही फिरवू शकता. बीटरवरती डिपेंड आहे, तर ते तुम्हाला अंदाजे लक्षात घ्यायला हवं. तर फुल स्पीडवर मी माझी क्रीम तयार करून घेतली आणि याचे 2 ते 3 कलर मला बनवायचे आहेत. एक तर मला डोरेमॉनचा केक बनवायचा आहे त्यामुळे ब्ल्यू कलर तर लागणारच आहे. त्यानंतर मला थोडासा येल्लोइश कलर हवा आहे किंवा रेड असा कलर हवा आहे, आणि तिसरं म्हणजे व्हाईट कलर. तर हे कलर मी आधी मिक्स करून घेते आणि हा फक्त कलर आहे, यामध्ये फ्लेवर नाही आहे, तर तोही तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. अशा पद्धतीने पाइपिंग बॅगला तुम्हाला स्टार नोझल लावून ही क्रीम भरून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने बाकीच्या पण क्रीम तुम्ही भरून घ्यायच्या. पाइपिंग बॅग तयार करून ठेवायची म्हणजे डेकोरेशन करताना इझी पडतं, लवकर तयार होतं. आणि हे बघा अशा पद्धतीने. तुम्हाला जर केकवरचं डेकोरेशन करायला वेळ असेल तर तुम्ही या पाइपिंग बॅग फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे थंड राहणंही गरजेचं आहे. किंवा जर तुमच्याकडे क्रीम उरते नंतर केक डेकोरेशन करून तेव्हाही ठेवू शकता. नंतर तुम्ही 2 ते 4 दिवसात ती क्रीम वापरायची असते. आता हे बघा, बेस आपण जो आहे तो मेन तयार करून घेऊयात. त्याआधी मी एक प्लेट घेतली आहे. तुमच्याकडे केकचा बोर्ड असेल तर केकचा बोर्ड वापरायचा. त्यावरती केकची एक स्लाइस ठेवली आहे, 2 भाग केलेले आहेत. त्यावरती लावला आहे शुगर सिरप. शुगर सिरप व्यवस्थित सगळ्या बाजूंनी लावून घ्यायचं आहे, तरच केक सॉफ्ट होतो. खूप अति पण नाही लावायचं आहे शुगर सिरप, पण वरची बाजू तुम्हाला जितपत ओली करायची दिसते तेवढं करून घ्यायचं. आणि मी इकडे फ्लेवर वापरते आहे ब्लॅक करंट. तुम्ही ब्ल्यूबेरी पण वापरू शकता, ब्ल्यूबेरी पण छान लागतो. हा ब्लॅक करंट आहे. तर आधी क्रीम लावायची, मग त्याच्यावर तुम्हाला जो फ्लेवर हवा आहे तो तुम्ही लावू शकता. पायनॅपल वगैरे कोणताही तुम्हाला जो हवा आहे तो, स्ट्रॉबेरी वगैरे. असे क्रश जर वापरले तर तुम्हाला फ्लेवरला, केकला फ्लेवर द्यायला मदत होईल. तर हे बघा, अशी क्रीम मी इथे लावून घेतलेली आहे. त्यावरती मी हे 2 ते 3 चमचे क्रश घालत आहे ब्लॅक करंट. त्यानंतर आपण जी दुसरी लेयर बनवलेली आहे ती ठेवायची. पुन्हा शुगर सिरप लावायचं, पुन्हा तीच प्रोसेस करायची. आणि मग लास्ट लेयर, पूर्ण लेअरिंग हे व्हाईट क्रीमचं येतं, व्हिपिंग क्रीमचं. झाली आहे. आता त्याच्यावरती मी टूथपिकने आकार काढून घेते डोरेमॉनच्या डोळ्यांचा, चेहऱ्याचा. आणि कार्टून केक मी फर्स्ट टाइम बनवते. याच्या आधी मी एकदा दोनदा केक बनवला आहे, आईस केक, पण इतका मला प्रॅक्टिस इतकी नाही आहे. सो मी माझा कार्टून केकचा फर्स्ट एक्सपिरियन्सच तुमच्याशी शेअर करते आहे. आय होप की व्यवस्थित होईल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल किंवा यूजफुल राहील.
तर हे बघा, अशा पद्धतीने डोरेमॉनच्या फेसचं मी जे आहे टूथपिकने आकार काढून घेतलेला आहे. आणि मग त्याने चेरीज आणि आपण जे पायपिंग बॅगमध्ये कलर्स तयार करून घेतलेत त्यानं डेकोरेशन करून घ्यायचं. इकडे मी चॉकलेट सिरप वापरतीये. चॉकलेट सिरप थोडंसं मेल्ट होतं लगेच. तुम्हाला जर अवेलेबल असेल तर तुम्ही डार्क चॉकलेट नक्की वापरा, कारण की हे जे आपण नॉर्मल चॉकलेट वापरतो किंवा कॅडबरी ते मेल्ट होतं, त्यामुळे डार्क चॉकलेट वापरा. आपला केक तयार आहे आणि साईडला मी फक्त चेरीज लावल्यात, थोडंसं चॉकलेट सिरप लावलंय आणि साईडने पण स्टार नोझलने डेकोरेशन करून घेतले. तर असा इझी सिंपल आपला कार्टून केक तयार आहे. आय होप तुम्हाला आवडला असेल आजचा व्हिडिओ. तर आवडला असेल तर लाईक जरूर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आता भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.